नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी गोड शंकरपाळी बनवणार आहोत। गोड शंकरपाळीसाठी लागणारे साहित्य पाहूया। 1 वाटी साखर, त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी दूध घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, साधारण 5 वाटी मी मैदा घेतला आहे, आपल्याला लागेल तसा आपण मैदा वापरणार आहोत, आणि 1 वाटी तूप आपल्याला लागेल। 1.5 वाटी दूध प्रथम एका भांड्यामध्ये उकळून घेऊया। आता या उकळलेल्या दुधामध्ये 1 वाटी साखर घालून पूर्णपणे विरघळवून घेऊ। त्यानंतर गॅस ऑफ करून हे दूध थंड करून घेऊया। आता हे वाटीभर तूप मी एका परातीमध्ये काढून 2 मिनिटे हाताने फेसून घेणार आहे। त्यानंतर यामध्ये थंड झालेले दूध घालूया आणि थोडा थोडा मैदा यामध्ये ॲड करूया। या पिठामध्ये चवीपुरते मीठ घालूया। आता या पिठाचा मळून छान गोळा तयार करून घेऊया। मला इथे सगळा म्हणजे 5 वाट्या मैदा लागला। मळून घेतलेला गोळा 15 मिनिटे झाकून ठेवू। त्यानंतर या पिठाचे मध्यम आकाराचे गोळे बनवून घेऊया। आता या गोळ्याला तांदळाचे पीठ लावून लाटण्याने जाडसर लाटून घेऊया। त्यानंतर चिरण्याचा वापर करून आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घ्याव्यात। इथे मी एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल तापत ठेवले आहे। तेल चांगले तापल्यावर कापलेली शंकरपाळी तेलामध्ये सोडून मध्यम आचेवर सोनेरी रंगावर छान तळून घेऊया।
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा.